आज आपण करणार आहोत झटपट असं ब्रेकफास्टसाठी एक प्रीमिक्स। आज आपण करतोय खमण ढोकळ्याचं प्रीमिक्स आणि त्यानंतर आपण ह्या प्रीमिक्सपासून ढोकळा सुद्धा बनवणार आहोत। करूया सुरुवात। सगळ्यात आधी आपण इथे बेसन घेतलेला आहे। हा बेसन आपण चाळून घेतलेला आहे कारण त्याच्यात गुठळी राहू नये म्हणून। आता ह्यात आपण एक एक करून सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करणार आहोत। इथे आता 1 टेबलस्पून एवढा बारीक रवा घेतलेला आहे, 1 टेबलस्पून साखर, हाफ टीस्पून सिट्रिक ॲसिड, 1 टीस्पून इनो आणि पाव टीस्पून एवढं मीठ घ्यायचं आहे। आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपलं ढोकळ्याचं प्रीमिक्स रेडी आहे। हे प्रीमिक्स आपण 2.5 ते 3 महिने एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकतो। आता मी तुम्हाला दाखवते की ह्या प्रीमिक्सपासून आपण ढोकळा कसा बनवायचा आहे ते। ढोकळा तयार करण्यासाठी मी इथे कुकरचा डब्बा घेतलेला आहे। ह्याला आता आपण तेल लावून घेऊया। हे जे ढोकळ्याचं प्रीमिक्स आहे हे 1 कप प्रीमिक्स आहे, तर एका कपासाठी आपल्याला ह्याच्यात 2 टेबलस्पून एवढं तेल घालायचं आहे आणि एका कपाला 1 कप एवढं पाणी घालायचं आहे। मी आधी पाऊण कप पाणी घालते। आपण ढवळून बघूया आणि गरज वाटली तर आणखी पाव कप पाणी घालूया। पुढची प्रोसेस खूप फास्ट करायची आहे आपल्याला अजून पाणी लागणार आहे। हे उरलेलं पाणी मी यात घातलंय। हे पीठ छान फुलून आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। इथे डब्याला तेल लावून आपण ऑलरेडी घेतलं होतं, त्याच्यात आता हे मिश्रण आपल्याला घालायचं आहे। डबा थोडा आपण असा टॅप करून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला स्टीमरमध्ये ठेवायचं आहे। स्टीमर आपण अगोदरच गॅसवर ठेवला होता। पाणी घातल्यावर आपल्याला जास्त वेळ काढायचा नाही आहे, लगेच ढोकळा स्टीमरमध्ये गेला पाहिजे। 15 मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकण उघडून पाहूया। आपला ढोकळा छान झालेला आहे। आता गॅस बंद करूया, पण तरीसुद्धा आपण ह्याला झाकण लावून एक 3-4 मिनिटं ठेवणार आहोत। याचं कारण असं आहे की हे जे वाफेचं पाणी आहे ते थोडंसं ढोकळ्यात जायला हवं, त्यामुळे हा ढोकळा सुका होत नाही, असा मॉइस्ट होतो। काढून घेऊया आपण ढोकळा आणि आता हा थंड करण्यासाठी ठेवून देऊया। ढोकळा जोपर्यंत थंड होतोय तोपर्यंत आपण त्याची फोडणी तयार करूया। 2 टेबलस्पून ऑइल घेऊया, 1 टीस्पून राई, पाव टीस्पून हिंग। आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि 1 टीस्पून एवढी साखर आणि 2 चिमटी मीठ आपण ह्या फोडणीत घातलं आहे। त्यानंतर आपण गॅस ऑन करून एक उकळ येऊ द्यायचं आहे आणि आपली फोडणी तयार आहे। आपला ढोकळा थंड झालेला आहे, आपली फोडणीसुद्धा तयार आहे। आता हा सुरीने सगळ्या बाजूने आपण ढोकळा सोडवून घ्यायचा आहे आणि तो एका ताटात उलटा करायचा आहे। आपला ढोकळा छान झालेला आहे। आता आपण त्याच्यावर फोडणी घालायची आहे। इकडे एक टिप आहे की फोडणी आपण नेहमी उलट्या बाजूला घालायची, कारण त्या बाजूला छान अशी जाळी सुटलेली असते आणि त्यामुळे सगळी फोडणी आतमध्ये खेचली जाते। फोडणी आपण ढोकळ्यावर घालून घेतलेली आहे। आता तो छान कट करूया आणि वरून खोबरं आणि कोथिंबीर घालून सर्व करूया। अशा प्रकारे आपल्या ढोकळ्याचं प्रीमिक्स आणि ढोकळा दोन्ही तयार आहेत। घाई गडबडीच्या वेळेस अगदी नक्की करून पहा आणि कसं झालंय ते कळवायला मात्र विसरू नका। तर अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी।